नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज मी तुम्हाला कोलंबी रस्सा थोडं वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे। त्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे। 1 वाटी कोलंबी घेतली आहे, स्वच्छ साफ करून 7 ते 8 वेळा धुवून घेतली आहे। त्यानंतर त्याला 1 ते 1.5 चमचा मीठ लावून 1 चमचा लिंबू रस आणि 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट लावून ठेवलेलं आहे। 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवायचं आहे। आणि इथे मी 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत, 1 बटाटा घेतला आहे बारीक करून आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे। त्याशिवाय आपल्याला मीठ लागेल, मालवणी मसाला, कोकम। मी आता सुरुवात करते। इथे मी 3 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे आणि 5 ते 6 पाकळ्या लसूण बारीक कापून घेतलेले आहे। जरा प्रथम तेलात ती भाजून घेऊ। आता मी यात कांदा टाकणार आहे। कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा लालसर झालेला आहे। आता मी त्यात टोमॅटो फ्राय करून घेणार आहे। टोमॅटो भाजून झालेला आहे। आता मी यात 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 2 ते 3 चमचे मालवणी गरम मसाला। आता मी यात बटाटा घालणार आहे, मिक्स करून घेते। त्यानंतर आता मी कोलंबी सोडणार आहे। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी यात 1 ग्लास पाणी ओतते। एक ग्लास पाणी ओतलेलं आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। पहिलं कोलंबीला लावलेलं मीठ। कोथिंबीर घालायची आहे। बटाटा आणि कोलंबी यात चांगली शिजवून घ्यायची आहे। बटाटी आणि कोलंबी शिजलेली आहे। आता आपण यात 4 ते 5 कोकम टाकायचे धुवून। मी अर्धा ग्लास पाणी परत ओतलेलं, म्हणजे एकूण 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे। रस्सा जर घट्ट हवा असेल तर पाणी कमी घाला। आता मी यात खोबरं घालते। आता जस्ट 1 उकळी फक्त द्यायची आहे, मग तयार। मस्तपैकी मालवणी स्टाईल कोलंबी रस्सा तयार झालेला आहे।
त्याबरोबर मी ज्वारीची भाकरी सर्व केलेली आहे. कोणत्याही प्रकारची भाकरी बरोबर आपण हे खाऊ शकतो, राईस पण चालेल. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.